झालेला अनुभव कथन करण्यासाठी तिथे आल्यात. मी त्याला विनंती करतो की त्याने ते सगळ्यांना नमस्कार, अस्सलाम वालेकुम. कालचं बोलायला गेले तर परत जरा काल मुंब्र्याला सगळ्यांना माहीतच असेल, मुंब्र्याला त्या ब्रिजचं ओपनिंग होतं, त्याच्यात सगळे इन्व्हायटेड होते, मी पण होते. अजून प्रोग्राम 4 वाजता 4-4:30 वेळ होता सीएम साहेबांचा, तर त्या हिशोबाने आम्ही सगळेच पोचलेलो. पण आले साहेब काय 6:30 वाजलेले त्यांनी यायला, तर त्याच्यानंतर प्रोग्राम झाला, चांगला झाला प्रोग्राम. काही त्याच्यात झालं असेल ते माझं नव्हतं, पण प्रोग्राम आपलं चांगलं झालं. अजून बस मी एकदा साहेबांच्या बाजूला होते, सीएम साहेबांच्या बाजूला, त्याच्यानंतर एवढं ते रिबीन कापायला गेले नाही, ते ओपनिंग करायला गेले तेव्हा खूप गर्दी होती. म्हणजे मीडियांनाच फोटो काढण्याची जागा नव्हती, एवढी गर्दी होती. तर मी काही लोकांबरोबर बाजूला उभे राहून आम्ही बाजूला होतो. पण जेव्हा साहेबांचं जाण्याचं वेळ आलं तर जेव्हा मला कळलं तर मी बोलले मी भेटते जाऊन. तर मी त्यांच्या पीएंना पण बोलले की मी मला भेट करून द्या. तर मी गेले तर मी आधी खासदार साहेबांना भेटले, कारण त्या गाडीच्या पुढेच होत्या. अजून पाहिलं का साहेब बसले आत, तर मी सगळे जात होत्या त्या गाडीच्या छिपकून, कारण मला माहित आहे का मी मधून गेले तर मला काही जागा भेटणार नाही. म्हणून तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये का मी पण त्या गाडीला छिपकूनच दरवाजाकडे जात होते. मग तेवढ्यात काही लोक गेले, मी होते मागे. तिथे आमदार साहेब पुढे आले, ठीक आहे, स्थानिक आमदार आहेत व ते. म्हणून मी त्यांना स्माईल केला, आपण पाहिलं असं तेवढा तो सेकंड मी तिथे आहे. तर तू इथे काय करतेस, म्हणून त्यांनी मला जो तुम्ही ऍक्शन पाहिलेला आहे आणि मला त्यांनी लिटरली हाताने जोरात करून, तो हात त्यांचा होता, पण त्यांनी तो विचार केला आणि जिथे मला धकेललं त्यांनी तिथे खूप पुरुष, म्हणजे ऑलमोस्ट मी सगळ्या पुरुषांच्या अंगावरच गेले. तर तेच तुमच्या समोर झालेलं आहे, तो व्हिडिओज आहे. अजून जे खरं आहे तेच तुमच्या समोर आहे सगळ्यांच्या. ते झालं, त्याच्यानंतर मी DCP साहेबांकडे गेले, अजून त्यांना सगळं सांगितलं असं झालं. अजून तो व्हिडिओ होता माझ्याकडे, लगेच माझ्याकडे तो व्हिडिओ भेटलेला, तो व्हिडिओ मी दाखवला. त्यांनी मला सांगितलं का बाबा पोलीस स्टेशनला जा तुम्ही, तिथे तुम्ही हे सांगा. मी जाऊन तिथे सांगितलं. मी त्या व्हिडिओच्या बेसवरनी मला जे हात लावल्यावर जे मला जी फिलिंग झाली ते मी सांगितलं स्टेटमेंटला, त्याच्यावर तो FIR झाला. बस आता एवढंच आहे, काय FIR झालेला आहे त्याच्यावर कारवाई होऊ. अजून मी काल पण बोललेले का याला काय असं नाही आहे का बाबा महिलांना आता असे स्टेटमेंट पण येत आहेत का, ठीक आहे असं होतं असं होतं, पण सगळ्यांना चालत नसेल. अजून खास करून ते म्हणजे सगळ्यांना तुम्ही हाताने काढतानी महिलाला दोन्ही हाताने बाजूला धकेलता, तर तो एक विषय झालेला. तर FIR झालेली आहे. एवढीच मागणी आहे का बाबा जे कायद्यात आहे जे सगळ्यांकरता आहे तो त्यांना सुद्धा लागू द्यावा. कुठले राष्ट्रवादीकडून जुने तुमचे व्हिडिओ जे आहे त्या पद्धतीनं जे जुने व्हिडिओ आहे ते करतीलच. अजून त्याच्यावर जेव्हा बोलायचं असेल ते मी बोलेन, पण आता जे आहे ते मी बोलते. ते असे त्याच्यावर मला आता नाही बोलायचं. असा एक आरोप होतोय की झालेल्या पद्धतीचं मुंब्र्याला माझं एक संस्था चालते अर्शिया वेलफेअर फाउंडेशन, एक आम महिला म्हणून मी मुंब्र्याला काम करते. एक आम महिला म्हणूनच माझी ओळख आहे मुंब्र्याला, मुंब्रा कळवा विधानसभेला. भाजप म्हणून लोक कमीच ओळखतात मला, पण ठीक आहे, सोशल काम करती है, अच्छा काम करती है, सगळ्यांना मदत करते, त्याच्यात माझी ओळख तिथे होते. तर त्याच्यात राजकारण कोण आणतोय कशाला आणतोय
ते मी काय आणलं नाहीये का मी धक्का दिला नाहीये तर त्याकरता असा देखील एक आरोप होतोय की तुमची आणि त्यावेळी घटना घडली त्यानंतर तुमची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि त्यानंतर हा गुन्हा तो ऐकून नोंदवला नाही कळलं मला काय बोलत ज्या पद्धतीनं काल घटना घडली त्या घटनेनंतर तुमची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि त्या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांच्या सोबतच्या चर्चेनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अशा पद्धतीने नाही मुख्यमंत्री तर तुम्ही पाहिलं असेल त्या गाडीतूनच लगेच तिथूनच निघून गेल्यात ते त्याच्यानंतर माझं जे होतं मी ते केलं तर मला नाही माझं काही भेट झाली नाही साहेबांबरोबर तो माझ्याकडे नाहीये तर तुमची प्रतिक्रिया काय म्हणजे साधारणतः ते आता म्हणतात की मी राजीनामा देतो आणि सोपी यांनाही मी त्यांना फोन करून सांगितलंय की तुम्ही राजीनामा वगैरे देऊ नका सुप्रियाताई मला नक्कीच आठवण दिलं तुम्ही मी सुप्रियाताईंना विचारीन का ज्या पद्धतीने झालंय माझ्या बरोबर हीच परंपरा आहे का असंच आपण महिलांना ढकलून काढून टाकता का बाजूला असंच होतं का त्या पक्षात मी हे शिकवलं जातंय का मला तर महाराष्ट्र महिला आयोगाला पण बघायचंय कधी त्यांचा रिॲक्ट होतो आता ह्याच्यावर आणि कधी माझ्याकडून ते आता स्टँड घेणार आहेत त्याची पण मी वाट बघते आता राज्य महिला आयोगाचं असं म्हणणं आहे की अजूनही तुमच्या वतीनं किंवा भाजपच्या वतीनं कुठली तक्रार राज्य महिला आयोगाचा आली हे बघा हा मोमेंट आहे ह्याच्यात माननीय मुख्यमंत्री आहेत पोलीस आहे इथे पोलीस दिसतंय का तुम्हाला इथे पोलीस आहेत इथे आदरणीय माननीय मुख्यमंत्री आहेत इथे जितेंद्र आव्हाड आहेत इथे त्या ताई आहेत आता इथे पोलीस आहेत सगळंच आहे तो एक सेकंड पण नाही आहे ती फिल्म आणि पुढे एक सेकंड पण नाहीये आणि त्या फ्रेम मध्ये पुन्हा पुन्हा मी रिपीट करते पण मी तुम्हाला सांगू इच्छिते त्या फ्रेम मध्ये पोलीस आहे कार्यकर्ते आहेत आणि या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहेत माझं म्हणणं आहे की आरोप करा आमचं काही म्हणणं नाही पण खोटे आरोप करू नका कारण का ह्याच्यातून आज वेळ आमच्यावर आली आहे ती कुणावरही येऊ शकते कुटुंब उद्ध्वस्त होतात हे पाप शक्यता नाकारता येत नाही कारण का सातत्याने एक गोष्ट आता परवा पोलीस स्टेशनला बोलायला आमचा काही विरोध नाही जरूर बोलवा आमच्याकडून काही चूक झाली असेल तर जरूर बोलवा पण ते कशासाठी एक तर आरोप काय होता की त्यांनी तिकडे जाऊन केलं एक तर मी तो व्हिडिओ पाहिलेला आहे तुमच्याकडे नसेल त्यांची हाताची घडी आहे पूर्ण अट ते काही कुणाला मारहाण करत नाही तुम्ही पोलीस स्टेशनला बोलवलं आणि त्या दिवशी एक दिवस ठेवून घेतलं इझिली संध्याकाळी कोर्टात घेऊन जाऊ शकत होते का त्यांना पोलीस स्टेशनला ठेवलं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बेल केली त्या हा हसत खेळत चांगला कार्यक्रम झाला तुमच्याच सगळ्या चॅनल आणि मी जे बोलते हे सगळं तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे माझी कुठलीही माझा एकतर कुठलाही आरोप नसतो आणि मी जेव्हा बोलते तेव्हा मी रेफरन्स देऊन बोलते मी कधीही कुणावरही आजपर्यंत कुठलेही आरोप केलेले नाही विदाऊट एव्हिडन्स आणि एव्हिडन्स म्हणजे माझा पत्रकारांवर विश्वास आहे म्हणून की तुम्ही टीव्ही आणि वर्तमानपत्रात जे लिहिता जे आम्ही वाचतो आणि बघतो त्या बेसिसवर मी माझं स्टेटमेंट करतो आणि काय केलं त्यांनी एक सिनेमामध्ये अतिशय चुकीचा इतिहास दाखवते सिनेमा काढायचा अधिकार प्रत्येकाला आहे सिनेमात काल्पनिक दाखवायचाही प्रत्येकाला अधिकार आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आपल्या संविधानामध्ये आहे त्याच्यामुळे मनमोहन देसाईंनी एक आई दाखवली ती मुलं हरवली कुठे गेले 25 वर्षांनी भेटले रक्तदान केलं मग त्याच्यात अमिताभ बच्चन विनोद खन्ना